विश्वास आणि अहंकार निसर्गामध्ये एक अद्भुत कथा आहे. मगर जेव्हा प्राण्यांची शिकार करते तेव्हा तिचे दात खराब होतात. तिला तिचे दात साफ नाही करता येत आणि किडलेल्या दाताने पुढे ती शिकारही करू शकत नाही. म्हणून ती किनाऱ्यावर येते, आपला जबडा ओपन करून पडून राहते. काही पक्षी येतात, तिच्या जबड्यामध्ये मांस खातात आणि तिचे दात साफ करतात. खरं तर मगरीने जबडा बंद केला तर तिला त्या दिवसाचं अन्न भेटणार आहे, पण तसं ती करत नाही. कारण पुढे जाण्यासाठी, आयुष्य जगण्यासाठी तिला तो ग्रॅटिट्यूड महत्वाचा वाटतो. एवढी विशाल काय असून सुद्धा विनम्रता ठेवते. म्हणून आयुष्यामध्ये अहंकाराला सोडता आलं पाहिजे. अहंकाराने नातं गमावण्यापेक्षा विश्वासाने आयुष्य जिंका.